नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आपण एका हिडन वॉटरफॉलला जाणार आहोत. बदलापूर बारवी डॅमच्या रोडला हा वॉटरफॉल आहे. आमचा मित्र आकाश आज मला तिथे घेऊन जाणार आहे. आज आपण बदलापुरातनं राईडला सुरुवात करून नदीजवळ आलेलो आहोत. नदीजवळ उल्हास नदीजवळ थांबून आपण आकाशची वाट बघतो आहोत. आकाश आला की आपण मग पुढच्या जर्नीला सुरुवात करणार आहोत. ही सायकल इथे थांबलेली आहे. हे उल्हास नदीचं विशाल पात्र. रम्य सकाळ. छोटे छोटे पक्षी आकाशात उडताना. विशाल पात्र आहे उल्हास नदीचं. आकाश आलेला आहे. मर्सिडीज, ऑडी, BMW, डॉज अशा श्रीमंती जगमगाटात सायकल हे वाहन अंग चोरून उभे असते असे आपल्याला वाटते, परंतु भपकेबाज श्रीमंतीपुढे सायकलचा धट्टाकट्टा साधेपणा आजही लोकांना भावतो. जगभरात इतर वाहनांच्या तुलनेत सायकलची मागणी कैक पटीने वाढत आहे. चीन, जपान, नॉर्वे, स्वीडन, स्वित्झर्लंड, नेदरलँड ही जगातील प्रगत राष्ट्रे सायकलचे देश, सायकलिंग कंट्रीज म्हणून ओळखली जातात. हा सर्वार्थाने सायकलचा बहुमान आहे. वाहतूक ही माणसाची मूलभूत गरज पूर्ण करण्याची जबाबदारी सायकल यशस्वीपणे पार पाडते हे तर आपण जाणतोच. पण सायकल उपयुक्ततेच्या पलीकडे जाऊन माणसाला प्रवासमग्न करते. तिला निखळ आनंद देते. बोलावतो सोसायट्याचा वारा हा रसपाना असा सुंदर अनुभव देण्याची ताकद साध्या सुध्या सायकलमध्ये आहे. निसर्गाशी प्रामाणिक राहण्याची शपथ सायकल घेऊ शकते, अलिशान लॅम्बोर्गिनी नाही. त्याच्यामुळे अशाच एका सुंदर प्रवासाला आपण जातो आहोत. चला तर जाऊया आपल्या पुढील प्रवासात. पुढे निघाल्यानंतर मुळगावच्या पुढे लेफ्ट साईडचा जो रोड आहे तो रोड आज आम्ही घेतलेला आहे. तुम्ही सरळही डॅम साईडला जाऊ शकता. सुंदर वळणावळणाचा रस्ता आहे. आजूबाजूला हिरवीगार झाडं आहेत आणि रस्त्यावर एखाद दुसरं वाहन सोडलं तर कुणीही नाही. रस्त्याने जाताना थोडी काळजी घ्या, कारण वळण असल्यामुळे समोरून कोण येईल हे आपल्याला लवकर दिसत नाही. नदी दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही पलीकडे. आपण ऑलमोस्ट डॅमच्या रोडला अप्रोच होतोय. डॅमच्या पुढे हा रस्ता निघतो. डॅमला आपण पोहोचलेलो आहोत. MIDC बारवी डॅम. आणि हे डॅमचे आउटलेट. जेव्हा डॅम पूर्ण भरतो तेव्हा यातनं बाहेर पडणारं पाणी बघतानाचं इथलं दृश्य खूप सुंदर असतं. तिथून पुढे आपण टुवर्ड्स बदलापूर निघालेलो आहोत. रस्त्यात एक कुत्रा आत्ता गाडीच खाली जात होता, पण सुदैवाने तो बचावला.
डॅमपासून पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडचा जो पहिलाच टर्न आहे त्या टर्नने आपण धबधब्याकडे जातो आहोत. बदलापूर साईडने जर तुम्ही आला तर डॅमच्या जस्ट आधीचा जो रोड आहे राईट साईडचा, त्या रोडने तुम्ही साधारणतः 1 किलोमीटर पुढे गेल्यानंतर लगेच हा धबधबा येतो. आपण त्या धबधब्याजवळ पोहोचलेलोच आहोत. जंगलातून खळाळत येणारं पाणी इथे या लेकमध्ये जमा होतं आणि हा लेक ओव्हरफ्लो झाल्यानंतर ते पाणी पुढे वाहत जातं आणि त्याचं धबधब्यात रूपांतर होतं. मी तुम्हाला दाखवतो. हे पाणी असं खाली येतं आणि त्याचा हा छोटासा सुंदर असा धबधबा इथे आपल्याला पाहायला मिळतो. चला आपण धबधब्याची सफर करूया. इथे मी काही कमेंट टाकण्यापेक्षा तुम्ही या सुंदर धबधब्याच्या दृश्यांचा आनंद घ्या आणि खळाळत्या पाण्याचा पडण्याचा जो सुमधुर आवाज आहे तो एन्जॉय करा. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. क्लाइंब असल्यामुळे बरीच शक्ती पणाला लावावी लागते आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.